नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर ह्या अगोदरही आपण असे बरेच काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहिलेले आहेत, जसं की त्यामध्ये मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कोणते पदार्थ काही खायचे नाहीये ते मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहे. तर आजही आपण उन्हाळ्याबद्दलच एका पदार्थाची माहिती करून घेणार आहोत. तर आता उन्हाळा जसजसा वाढत चालला आहे, जसं पारा वाढत चालला आहे, तसे मार्केटमध्ये उन्हाळी फळं खूप जास्त प्रमाणात येत आहे. तर उन्हाळी फळं म्हटली तर त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की आंबा. तर आंबा सोडूनही अशी इतर बरेच फळं आहेत, जसं की आज आपण पाहणार आहोत खरबूज बद्दलची माहिती. तर खरबूज हे उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मार्केटमध्ये येतं. तर खरबूज विषयी असलेले काही ठळक मुद्दे, काही महत्त्वाच्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरबुजामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात कॅल्शियम सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. तर त्यामुळे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये हे जास्त प्रमाणात सेवन केल्यामुळे तुमच्या शरीरातली जी दाहकता असते, जी उष्णता ती तुमच्या शरीरामध्ये वाढलेली असते, ती कंट्रोलमध्ये राहते आणि नियंत्रित राहते. तर आपण पहिला मुद्दा पाहिला. तर आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फळांमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात पाणी असतं. त्यामुळे फळांचा आपण शक्यतो जास्त प्रमाणात वापर उष्णतेमध्ये करतो किंवा उन्हाळ्यामध्ये करतो. पण आता खरबूज हा एक असं फळ आहे की ज्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी असतं आणि आपण म्हणू शकतो की हे जर तुम्ही रोज सेवन केलं तर त्याच्यामुळे तुमच्या शरीराला जास्त प्रमाणात पाणी मिळतं आणि तुमची जी उन्हाळ्यामुळे जी लाही होते ती ह्याने कंट्रोलमध्ये राहते. आता महत्वाचा तिसरा मुद्दा म्हणजे खरबुजा ह्या फळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाण्याचा साठा असतो. त्यामुळे काय होतं की उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास झाला तर तुमच्या शरीरातली जी पाण्याची पातळी असते ना, ती ह्या खरबुजामुळे कंट्रोलमध्ये राहते किंवा नियंत्रित केली जाते. त्यामुळे खरबुजाचा वापर हा शक्यतो तुम्ही उन्हाळ्यामध्ये रोज जरी केला तरी काही हरकत नाही. खरबूज हे फळ खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातला जो थंडावा आहे तो कंट्रोलमध्ये राहतो आणि तुमची जी उष्णता आहे ती देखील नियंत्रित राहते. तर आता मुद्दा चौथा. तर ह्यामध्ये काय होतं ना की बऱ्याच जणांना उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात लघवीचा त्रास होणे किंवा जळजळ होणे हा प्रकार जाणवतो. तर हा प्रकार नियंत्रित करण्यासाठी देखील खरबूज हे एक उत्तम पर्याय आहे. तर आता पाचवा महत्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याच जणांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. बद्धकोष्ठता म्हणजे काय, तर पोट साफ न होणे किंवा इतर पोटांचे विकार होणे, त्याला आपण बद्धकोष्ठता म्हणतो. तर ह्या प्रकारामध्ये जर तुम्ही खरबुजाचं जर सेवन केलं तर त्यामुळे तुम्हाला जो हा बद्धकोष्ठतेचा जो त्रास जाणवतो ना तो खूप प्रमाणात कमी होतो आणि त्यामुळे तुम्हाला उन्हाळ्यात जो त्रास जाणवतो तो देखील तुम्हाला कमी होतो. तर आता हे खरबूज तुम्ही खायचं कसं, तर खरबूज तुम्ही जर याचा ज्यूस करून घेतला तरी देखील चालू शकतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी, साखर किंवा दूध जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करायचं, त्याचा पल्प तयार करायचा मिक्सर मधून आणि मग त्याच्यामध्ये पाणी, साखर ऍड करून तेही तुम्ही त्याचं सेवन करू शकता. किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर ह्या खरबुजाच्या फोडी जर तुम्ही तुपावरती थोड्याशा शॅलो फ्राय करून मग त्याच्यावरती साखर टाकून खाल्ली तरी देखील अगदी हे उत्तम लागतं. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर मिक्स फ्रूट सोबत देखील तुम्ही हे खरबुजाचं सेवन रोज केलं तरी काही हरकत नाहीये. तर आजची ही उन्हाळा विशेष माहिती तुम्हाला कशी वाटली? तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच अजून काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील किंवा अशा उपयुक्त माहिती तुम्हाला पाहायच्या असतील तर ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.